आता सध्याला तापलेलं नाही. त्याच्या अगोदर माझं डोकंच तापले. झटपट बनवा आणि झटपट खा आणि बाजूला वा. भांडी भरत नाही राहायची. 10 माणसं माझ्या समजे बायका मारामारी करायला आल्या तरी चालेल, त्यांना मी हरून टाकते. पण मटण द्या. आमच्या दोघांमध्ये समजा मुलांमुळे भांडणं झाली तर पहिलं मी पाव किलो मटण आणून खाणार, कारण शक्ती जाते ना शरीरातली. शक्तिमान कसं आहे तसं माझे मटण खाल्लं तर माझा पावर येतो, नाही तर मी एकदम लूज बनते. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आज काय बनवताय? आता मी वाटाणा फ्लावर आणि बटाट्याची पिवळी भाजी बनवून पिवळी दाखवते. भाजी बनवताय. त्याला कांदा मिरची कापून बनवतात ना, म्हणजे साध्यातली साधी, म्हणजे झटपट रेसिपी बनवायची. म्हणजे त्याला वाटप नाही काय? वाटप बिटप काही नाही, खाली हिरव्या मिरच्या कांदा टमाटा बस याच्यातच बनवणार. तुम्ही म्हणजे इमर्जन्सीला आपली उपयोगी पडते. हा. त्याला खोबरं वगैरे काही टाकणार नाही. सुक्की भाजी सुकी भाजी बनवताय. ते दाखवते. तर त्याचं मी साहित्य दाखवते. हे वाटाणे, फ्लावर, बटाटे, हिरव्या मिरच्या, कांदा, मीठ, अद्रक लसणाची पेस्ट, कोथिंबीर, टमाटा, जिरा, लसूण कापून ठेवलेला आहे मी, ठेसून नाही टाकत, हळद आणि तेल, एवढं त्याचं साहित्य. हे सर्व घरातल्या घरातच आहे. खाली बटाटे तर घरात असतात आपल्या घरात, हमेशा बटाटे कांदे तर असतातच. मग फ्लावर आणि वाटाणे हे आणायचे, कांदे आणि मिरच्या, हिरव्या मिरच्या घरात असतात. मग त्याच्यामुळे ते कापून नुसती पिवळी भाजी बनवायची. कांदे तर वाफेवर. आता तुम्ही पहिलं काय टाकताय? पहिलं मी तेल टाकते. मी पहिलं तेल टाकलेले. तेल गरम झालं की मग त्याच्यामध्ये कांदा आणि टमाटा सोडायचा. आता सध्या तापलेलं नाही, त्याच्या अगोदर माझं डोकंच तापले. तुमचं डोकं कशाने तापलं? हेच काम करून अख्खा दिवस काम करायचं, घरात बघायचं, मुलांचं बघायचं. परत आमचा मालक आला तर अजून त्याच्या 2 शिव्या खायला अजून ताकद ठेवली पाहिजे ना. तुमचा स्टॉल. परत माझा स्टॉल आहे चायनीजचा, मच्छीचा आणि प्लस बारीक मेथीच्या भाजीचा. मग तुम्ही काम करून आल्यावर आहे ना बाहेरून असं तुम्ही मग झटपट मी हे बनवून घेते. असं बनवता? मग भूक लागते मला. पहिली भूक पाहिजे. पहिला बोटोबान मग विठोबा, पहिला बोटोबान मग विठोबा, पहिला बोटोबान मग विठोबा. अच्छा. पहिलं काय घरात खायला नसलं ना तर माझं डोकं वेळ होतं आणि एकदम जाम गरम होतं. मग त्याच्यामुळेच आमचं आता तुमचं डोकं उठलंय. कढईपेक्षा माझं डोकं जास्त तापलंय. कारण काय माहितीये, भुकेसाठी भूक लागलीये. तुम्ही काही करा, कुठून आणा, पण मला घाला असे. त्याच्यामुळे मी अशा साध्यातल्या साध्या रेसिपी आपल्या पटापट झटपट जिथे पटकन होईल त्यासाठी मी ही रेसिपी बनवते. आता हे दाखवते. तेल तापलेलं आहे माझं. तापलंय आता मी याच्यामध्ये लसूण टाकणार. लसूण तर आपल्या घरात असतोच, त्याचे काय आणायची गरज नाही. 2-3 पाकळ्या टाकलेले आहेत मी. आता मी जिरे टाकते. कांदा लसूण कसं आपण स्टॉक आणून ठेवतो, सर्व घरात असतच. मग त्याचं बाहेर आणायची गरज नाही. त्याचा खमंग वास सुटलेला आहे. आला आवाज पण तडका द्यायचा. तेल चांगलं टाकून घ्यायचं. लसणाचा वास जोर येत नाही. ह्याला लसूण ब्राऊन झालं माझं. आता मी याच्यामध्ये कांदा टाका. हे 2 कांदे घेतलेत मी, 2 मोठे कांदे, तर हे त्याच्यामध्ये टाकणार. हे आम्ही उलटानी चमच्याने टाकत नाही, आम्ही डायरेक्ट हाताने असं पटापट करतो. झटपट बनवा आणि झटपट खा आणि बाजूला वा. भांडी भरत नाही राहायची. आणि मी प्रत्येकाला सांगून ठेवले, ज्याने खाल्लं त्याची थाळी बेसिन मध्ये धुवून घासून बिसून बाजूला व्हायचं. प्रत्येकाला वाटून म्हणजे असं कामं वाटून दिलेली. म्हणजे आपलं ताट आपण घासून काढायचं बाजूला. बरोबर आहे, नाही तर साठवून ठेवतात, जमा करून ठेवायचं नाही. आता मी फ्राय केलंय चांगलं. त्याच्यामध्ये मी टमाटा टाकणार. त्याचा खुशबू एकदम सुंदर आहे. म्हणजे आपण जसं डाळीला कसं तडका मारतो तसा आहे.
याच्यामध्ये मिरच्या पण टाकणार. हिरव्या मिरच्या मी बारीक टाकून अशा टाकलेल्या आहेत. दिसत आहेत हिरव्या मिरच्या. आणि 6 मिरच्या घेतल्यात मोजून, लवंगी मिरच्या आहेत त्या. हे चांगलं फ्राय करायचं. 5 मिनिटं खाली पण झाकण ठेवायचं म्हणजे टमाटा आणि कांदा शिजून निघतो. आणि 5 मिनिटं ही हवा पॅक व्हायसाठी. म्हणजे झाकण ठेवल्यामुळे कांदा टमाट्याचा रस गळतो त्याच्यामध्ये, चांगला शिजून बाहेर निघतो. आता एक कांदा शिजलेला आहे, ब्राऊन झालेला आहे. दिसतंय पाणी हे झालं त्याचं. हे असा झाला पाहिजे. त्याच्यामध्ये मी अद्रक लसणाची पेस्ट टाकणार. ही थोडीच आहे, अर्धाच अद्रक आहे आणि 2-3 लसूणच्या पाकळ्या. म्हणजे 1 चमचा आलं लसूण. ही अद्रक लसणाची पेस्ट ही खाली चवीसाठी आपण टाकतोय. ऑलरेडी मी लसूण टाकलेला आहे. हो. चांगला एक जीव झाला पाहिजे लसणाचा अद्रकीचा. ते जास्त पातळ पण होत नाही, घट्ट पण होत नाही. मीडियम मस्त ग्रेव्ही होती त्याची. थोडीच ग्रेव्ही करायची आणि ती वरण भाताबरोबर खायला द्यायची. पण इतकी छान लागते ना, विचारताच सोय नाही. आमच्या त्या मुलीला माझ्या खाली ती फ्लावरची, माझी 2 नंबरची मुलगी आहे ना श्वेता, तिला ही भाजी खूप आवडते. ती कमी पडेल तिला ती पण भाजी. ते काय करते, ते जे आपले मंचुरियनच्या काड्या असतात ना, आपण मंचुरियन बॉल्स घेतो खायला, त्या काडीने 1-1 फ्लावर अशी धरून ती खाणार. आता मी याच्यामध्ये फ्लावर टाकणार. हा फ्लावर मी धुवून ठेवलेला आहे. मध्ये एकदम सोप्यातलं सोपं आहे. याला काही जास्त हे नाही लागत, माल मसाला लागत नाही याला. तर हे वाटाणे टाकते. वाटाणे मी सोलून वगैरे सगळं ठेवलेले. हे बटाटे टाकायचे. आता खुशबू एकदम सुंदर येतो याचा. माझ्या तोंडाला पाणी यायला लागले बघा, बनवणाऱ्याच्या तोंडाला पाणी आलंय. पण एवढं निश्चित आहे, माझ्या तोंडाला पाणी येतं पण लवकर खाऊशी वाटत नाही. सर्वांचं झाल्यावर मी बघते, कुणाचं पटापट होतं म्हणजे मी पटकन बसणार. वाट बघून राहते. कुणाचं पटकन झालं का ती जागा खाली झाली का मग मला जागा मोकळी करायला. कारण मला बसून देत नाही कोण खायला. ते म्हणतात तुझं वजन जास्त आहे तर तू नंतर खा. तुम्हाला रेसिपी मध्ये जेवणामध्ये काय आवडतं सर्वात जास्त खायला? मटन. मटन. मला मटन खूप आवडतं. मटणाचे प्रकार जसे पाहिजे तसे बनवून खाणार, भाजीमध्ये खाणार किंवा फ्राय करून खाणार, पण मटन पाहिजे ही पाहिजे. 10 माणसं माझ्या संगे बायका मारामारी करायला आल्या तरी चालेल, त्यांना मी हरून टाकते. पण मटन द्या. त्यांना खायची पण आवड आहे आणि बनवायची पण आवड आहे. कंटाळत नाही. म्हणून एवढं भाजीमध्ये मटन असू किंवा असू काही असू आम्ही टाकून त्याच्यामध्ये खाणार. पण आमच्या घरात मटणाशिवाय चालत नाही. मटण पाहिजे नाही पाहिजे. मटणासाठी मी माझ्या मिस्टरांबरोबर भांडणं करते. आमच्या दोघांमध्ये समजा मुलांमुळे भांडणं झाली तर पहिलं मी 1/2 किलो मटण आणून खाणार. कारण शक्ती जाते ना शरीरातली. 1/2 किलो चिकन आणणार. त्याला सांगूनच ठेवलेले, बाबा मला 1/2 किलो चिकन लावून ठेवते मटणवाल्याला. घरामध्ये भांडणं वगैरे काही झालीच, होत तर नाही पण झालेच, तर एकमेकांना आपण छेडछाड करतोच ना. तर शरीरातली सगळी हवा निघून जाते, शक्ती निघून जाते. मग 1/2 किलो मटण आणते, मग ते खाते, मग जरा ताकद येते, मग ऊर्जा निर्माण होती. म्हणजे ही बॉडी असली आहे, खाती-पिती बॉडी आहे. खाते म्हणजे मी खात्या पित्या घराचीच आहे. खाती पिती बॉडी नाही, खात्या पित्या आणि दुसरं कधी कोण बनवून देईल असं नाही बघत. कोणाच्या जर माझी मैत्रीण किंवा कोणीही असू, तिच्या घरातून जर मटणाचा वास आला मला तर मी स्वतः तोंडाने मागून घेऊन येणार. काय बनवलं? मटण बनवलं, थोडंसं द्यावं मला. माझं कालवण तुम्हाला घ्या, तुमचं मला घ्या. पण मला मटण खूप आवडतं. आता याच्यामध्ये मी हळद टाकणार.
हे चांगलं हलवून घ्यायचं आपण. थोडं मीठ टाकणार आणि कोथिंबीर मी लास्टला सर्व भाजी झाल्यावर त्याच्यावर आपण टाकतो ना कोथिंबीर सर्व करायला, ही चमचा मीठ थोडंच टाकायचं. कधीही लक्षात ठेवायचं मीठ थोडं टाकायचं. आणि मिस्टर मला ओरडतात मटण बिटन खायसाठी. म्हणतात नको जास्त मटण खाऊ, मटणाने जास्त चरबी वाढते आणि हलता जुलता येत नाही. तर मी सांगून ठेवले त्यांना, आम्ही हाले रुले महात्मा फुले होते. त्या भाजीला कलर आलेला हळद टाकली ना कलरफुल. ही नुसती हिरव्या मिरच्यांची भाजी आहे. कांदा, हिरवी मिरची. काय बोलले? आताच माझ्या मैत्रिणी बोलत होते युट्यूबला व्हिडिओ आलाय कोणाचा? आमचा. आलाय तो म्हणजे तो फोटो बघून सगळं वळखायला लागलं. आता मी याच्यामध्ये 2 तांबे पाणी टाकणार. आम्ही एकाच तांब्यामध्ये ते शिजून घ्यायचे. कारण हे कच्चे वाटाणे नाहीये, जे आपले अख्खे वाटाणे असतात ना भाजीवाल्यांकडे शेंगातले, ते वाटाणे ते गोड असतात, त्याच्यामुळे ते पटकन शिजतात. तर मी खाली यायचं, एकच तांब्या पाणी टाकायचं, एकच्या जास्त टाकायचं नाही. का आता ते बटाटे शिजले पाहिजे. हो, बटाट्यामुळे ते 1 तांब्या पाणी टाकायचं. म्हणजे एकदम साध्यातली साधी झटके पण. तुम्ही अख्ख्या मिरच्यांचे 1 मिरचीचे 4 तुकडे जरी करून टाकले तरी ती भाजीला चालतात. की असंच नाही की बारीक मिरच्या कापून टाकायच्या. तू शाळेतून कधी आली? इकडे कधी आली? आपला तर व्हिडिओ चालू आहे. इथे कशी आली तू? खाली वाकून आली. आता मी याच्यावर झाकण ठेवते. ही भाजीचा कलर असा आलेला आहे, दिसतोय. आता ही शिजणार 10 मिनिटं लागणार आता शिजायला. कारण हे पाणी आटलं नाही याचं, तर मग ते सर्व झाल्यावर मग याच्यावर कोथिंबीर टाकायची, मग ती भाजी झाली. आणि मी कधी जेवण बनवलं ना तर पहिली मी नाही बसत जेवायला. हे माझी मुलं कशी 4ही मुलं बारीक आहेत, जरा मिस्टर पण माझ्यापेक्षा थोडेसे म्हणजे आहेत व्यवस्थित पण थोडेसे बारीक आहेत. मग ते काय करतात ते मला सांगून ठेवतात, तू नको बसू आमच्यामध्ये, तू 3 माणसांची जागा जास्त. अहो पण तुम्ही एवढं पण जाड नाही आहे, तुम्ही स्वतःला जाड बनवून घेताय. जाड बनवून नाही, त्या लोकांना वाटतं ना की 3 माणसाची जागा बसून घेते. तुम्ही जाड आहे असं वाटतं. हा, त्यांना वाटतं. म्हणजे हाई पण तुम्ही समजा ते पहिले जेवायला बसले मुलं वगैरे मिस्टर, हा. आणि त्यांनी समजा सगळं संपवलं, मग तर मी तुम्ही असं बनवते. असं बनवून खाता. हा, असं बनवून खाते, पण पोटाला मारत नाही बाबा. पोटाला मारत नाही. अजिबात नाही. पोटासाठी एवढं करायचं, मग पोटाला माझ्या का उपाशी ठेवू? म्हणजे यांना घालणार आणि मी खाणार. उपाशी राहणार. उपाशी नाही, मी रात्रीचे 2 जरी वाजले तर भूतासारखे खाणार, पण खाणार. मला बाबा खायला पहिलं पाहिजे. तुम्ही मला कितीही काम सांगा, 10-12 माणसांचं किंवा 50 माणसांचं जेवण बनवायला सांगा, पण पहिलं माझ्या पोटात घाला, मग मला सांगा. नंतर काम करा. हा, नंतर काम करा. माणसांचं उलट असतं होय. की जेवण बनवल्यावर आम्हाला आळस येतो, पण माझं जेवण खाल्ल्यावर मला आळस जातो, ताकद येते. ताकद येते. आणि आमच्या मिस्टरांबरोबर जर समजा भांडणं झाले तर मग मटण नसलंच, आता माझ्या अंगातली शक्ती पॉवर सर्व गेले. ते शक्तिमान कसं आहे हा. तसं माझे मटण खाल्लं तर माझा पॉवर येतो, नाही तर मी एकदम लूज बनते. मटण नसलं तर जेवणार नाही, मटण असलं तर माझ्या आईकडे मी हक्कानी पोट भरून 2 थाळ्या तरी कालवून खाणार, पण खाणार. त्यांना माहिती आहे मला. आणि आई आमची सगळ्या ओरडतात की जास्त मटण खाणं चांगलं नाही. तर मी म्हटलं मी रोज मटण खात नाही, मी भाज्यांमध्ये टाकते किंवा वांग्यामध्ये कशामध्ये तरी मी टाकून खातेच. नाहीतर दुधी भोपळा आणते त्याच्यामध्ये तुरीची डाळ वगैरे आपण टाकून मटण खातात ना, तसं पण मटण लागतंच माझ्या घरात. म्हणजे भाज्यांचे प्रकार पण तेवढे पोटात जातात. पोटात जातात आणि मटण पण जाते. मटण असंच पण नाही की जातं. नुसतं मटणच. नुसतं मटण नाही, बरोबर आहे. आणि मला 2 भाकरी लागतात. मी माझ्या नावाच्या 2 भाकरी बाजूलाच ठेवते. माझ्या मुलांना काय भात चपाती भाजी असली तर त्यांचं एकदम सोनं होते, आणि माझं मटण असलं तर माझं प्युअर सोनं होतं. 24 कॅरेट. 24 कॅरेटचं. आता हे झालेलं आहे, उकळीचा आवाज येतो, दिसले. आता ही उकळी येते, याला तुम्ही काय बोलता? उकळी आली. उकळी आली बोलता. हा, आम्ही उकळीच बोलतो याला.
ते आता गावाला काय गावाला आधण आलं, आधार आला. कालवणाला आधण आलं असं म्हणतात. हा तेच. पण याच्यामध्ये आम्ही कसं जिरे टाकतो, त्याच्यामध्ये आम्ही राय टाकत नाही. राय टाकले काय असं वाटतं खडा खाल्ल्यासारखं. मुलं काय करतात, मम्मी हा खडा आला, हा खडा आला असे करतात. मग आम्ही राय टाकत नाही, जिरे टाकतात. आणि प्लस कसं जिऱ्याचं वैशिष्ट्य कसं आहे की आपल्याला जी जळकी लागते, आंबट पाणी जर होतं ना आपल्या नरड्यामध्ये, हा तर आपल्याला त्या आंबटपणा म्हणजे उलटीसारखं होतं, उचमळतं. बरोबर आहे. हा मग त्यासाठी चिमूटभर जिरे आणि चिमूटभर साखर, रात्रीचं जेवण झालं ना मग ते खायचं. जो आपण सॉप खातो ना, हा धण्याची डाळ सॉप, तसं कसं खातो तसं जिरे आणि साखर खायचं, चिमूटभरच खायचं. ते आपोआप जळकी निघून म्हणजे जाते. चावत चावत राहायचं. चावत चावत राहायचं, एकदम बारीक चावायचं. मग ते म्हणजे कोणाला ऍसिडिटी होते, हा, आंबट आंबट ढेकर ढेकर येतात, येतात. असं वरती उलटी सारखं होतं, पाणी आंबट त्याच्यामुळं येतं. जिरे आणि साखर चिमूटभर खायचे, त्याने आपल्याप सर्व निघून जातं. पण अच्छा. चावत राहायचं. हा. नीती नियम तुम्ही 2-3 दिवस असं केलं ना, तुम्हाला जळकी लागणारच नाही. अच्छा. आणि जास्त करून हे जे प्रेग्नेंट बायका असतात ना त्या खातात. आता ते जुन्या काळातले लोक म्हणतात की मुलाला जावळ जास्त असलं तर बाईला जळकी लागते, पण असं काय नसतं. पण ते आपल्याला जळकी लागते. आपल्या आणपाण्यामध्ये कधी फरक पडतो, तांबाट्या जास्त टाकल्याने पण आंबटपणा येतो, हा. त्याच्यामुळं पण होतं. आता हे आपलं दिसतंय पिवळं झालं. आता हे बटाटे शिजले की नाही ते बघायचं. बटाटे शिजलं काय बघा. शिजलं ना? शिजलंय. हो. तरी पण हे पाणी आपण आटून घ्यायचं. पाणी आठवायला लागेल आता आपल्याला. झाकून नाही ठेवायचं, कारण ते पाणी आपोआप सुकून जाईल. सुकून जाणार. आता मी ही कोथिंबीर जी चिरलेली हम्म. ती वरून टाकणार. ते अजून त्याचा फ्लेवर चांगला येतो आणि खायला पण छान वाटतं. हा, दिसायला पण सुंदर. आता ही माझी भाजी जर झाली, म्हणजे या भाजीचं पाणी आता 5 मिनिटांनी सुकणार. तर ती सुकी मोकळी भाजी होणार, एकदम खळखळीत मोकळी होणार. आणि मी चायनीजची जी शेजवान चटणी तुम्हाला त्याची रेसिपी ते दाखवलेलीच आहे. पण तुम्ही जी चटणी बनवता तेव्हा ते कोथिंबीर सारखा एक प्रकार असतो सॅलरी म्हणून, त्याच्या शेंड्या कापायच्या आणि जे दांडके असतात ना ते तुम्ही कापून धुवून मस्तपैकी मिक्सरला वाटण करायचं. ते वाटण करायचं आणि जी शेजवान चटणी असते ना ती उकळी यायला लागली का मग ते वाटण त्याच्यामध्ये टाकायचं. त्याचा फ्लेवर एकदम छान लागतो. म्हणजे इतकं छान लागतं की म्हणजे त्याचा पाला असं वाटतं नाही आपण घ्यायचा. नेपाळमध्येच गेलो. म्हणजे पाला नाही घ्यायचा, पाला नाही घ्यायचा, देठं देठं घ्यायची. हा. ते देठं मस्त कापून बिपून मस्त बारीक, आपण कांद्याची भाजी कापतो तशी बारीक कापायची हा. आणि ती मिक्सर मध्ये लावायचं आणि त्याचं मग मसाल्यासारखाच होणार. थोडंसं पाण्यामध्ये सोडायचं कारण त्याला पाणी असतं भाजीला त्या. आणि मग ती शेजवान चटणी आपण जी करतो मग ती उकळी यायला लागली ना शेजवान चटणीला, मग ती वरून ती चटणी ते टाकायचं, हा, त्याची पेस्ट पेस्ट टाकायची आणि ते हलवायचं. हा. मग त्याची चव अजूनच छान लागते. हा. असं वाटतं ते आपण चायनीज मध्ये नेपाळ म्हणतात ना, ते चायनीज लोक खातात तशी ती चव लागते त्यांच्या हातासारखी. पण ती भाजीला ते टाकायचं. पण ते सध्याला तर खूप महाग आहे, महाग आहे. 70-80 रुपये येते एक सॅलरीचा असा बंडलच. हा. पण ते खूप महाग आहे. नंतर बघणाऱ्यांनी शेजवान चटणी बघितली नसेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये बघू शकता. ह्यांनी शेजवान चटणी टाकली आहे, मंचुरियन भजी टाकली आहे, सूप बनवून टाकलाय. आता हे कुणाला जर समजा ग्रेव्ही पाहिजे थोडीशी तर हे ग्रेव्ही पण आपण ठेवू शकतो. म्हणजे एवढ्यात आपण गॅस बंद करून हे करू हा, शकतो. ते आपोआप सुकून पण जाणार आणि ग्रेव्ही पण अशी होणार. याची साठवून जर बघितलं तर बघायचं, हे जिरे, कांदा, टमाटे सर्व दिसणार तुम्हाला वर. पण ज्या मी मिरच्या कापून टाकल्यात ना त्या नाही दिसणार. हा. का तर त्याचा पूर्ण भुगा झालेला असतो त्याच्यात. लय भारी, एक नंबर, लय मस्त आली. एवढी मस्त आली की विचारताच होईल. मी सांगते का बा, मी ती भाज्या नाही खात पण माझ्या तोंडाला पाणी येतं. एक नंबर झाली ती, इतकी छान झाली. तुम्ही खाल्ली ना तर ती एक जणच खाणार. मग तुम्ही आम्हाला जेवण दाखवा. मी मी अगोदर नाही, मग परत भूक लागेल मला. परत जेवायचं मग काय आलं, नाही मग सर्व संपून जातं. मग संपू द्या. ही रेसिपी तुमच्यासाठी मग फक्त. एक तर एवढं भाज्यापाल्या महाग झाल्यात तर हातामध्ये पैसे घ्यायलाच ना भीती वाटते. आता हे फ्लावर पण शिजलेलं आहे, दिसला. हम्म. फ्लावर वगैरे शिजलेलं आहे, आपलं सर्व झालेलं आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल तर तर तुम्ही अशी तुम्ही ठेवा. अशी ग्रेव्ही ठेवू शकता. हा. म्हणजे समजा चपाती भाकरी हा, बरोबर. म्हणजे कोण भाताबरोबर पण त्याचा रस्सा पण खातात ना. हो. कोण नुसतं चमच्यानी पण असं फ्लावर आणि
बटाटे खाऊ शकतात. हम्म. ही अशी ग्रेव्ही. आता हे मी बंद करते. हा, तुम्ही आता ग्रेव्ही ठेवली. हा, ही मी थोडीशी ग्रेव्ही ठेवली हा, कारण थोडीशी ठेवली. माझ्या मुलांसाठी मला थोडी ग्रेव्ही ठेवूनच बघ झाली. हा. जास्त पण नाहीये, थोडीशी नाही, पण एकदम व्यवस्थित झाली. एकदम मस्त झाली. जास्त सुकी पण नाही, जास्त पातळ पण नाही. म्हणजे असं वाटतं की याच्यामध्ये भरपूर काय मसाला टाकला, पण हो. काही मसाला काही नाही. नाही. मी तुम्हाला दाखवलेलं आहे. म्हणजे बॅचलर लोक, झाल्यावर तर अजूनच ती घट्ट वाटते. म्हणजे आपले बॅचलर लोक हे बनवू हा, शकतात. बनवू शकतात, मस्त पैकी खाऊ शकतात. भाजी पावटा आहेत. म्हणजे स्टॉ- भाजी मसाला जर याच्यामध्ये टाकला तरी अजून छान होईल. म्हणजे एकदम छान झाली ती, टेस्टी पण झाली. त्याच्यामध्ये तुम्ही ओली कोळंबी जरी सोलून टाकली धुवून मस्तपैकी तरी पण छान होणार. पण कोळंबी कशी धुवून वगैरे साफ करून तेलामध्ये फ्राय करून टाकायची, हा. कच्ची नाही टाकायची. आपण जी तेलामध्ये फ्राय कांदा टमाटा करतो ना तशी ती फ्राय करायची, ब्राऊन करायची आणि मग ती वरून सोडायची. म्हणजे त्याचा भुगा जास्त होत नाही शिजवताना, अजून चांगली लागते. अजून छान भाजी लागते. तर फ्लेवर त्याच्यामध्ये येतात, भाजीचा पण येतो आणि मच्छीचा पण स्वाद लागतो. हो. असं. आता जे हॉस्टेलमध्ये जे राहणारे मुलं जे आई वडिलांना सोडून अभ्यासासाठी हॉस्टेलमध्ये राहायला जातात तर त्यांच्यासाठी ही झटपट रेसिपी आहे. याच्यामध्ये मी खाली कांदा, टमाटा, हिरव्या मिरच्या, लसूण आणि आपलं काय कोथिंबीर बस एवढंच टाकलेलं आहे आणि जिरे टाकलेत आणि जी आपली काय भाजी आहे ती भाजी. हे झटपट आहे आणि झटपट करून खाण्यामध्ये मजा आहे. म्हणजे असे मुलं बाहेर जातात राहायला त्यांच्यासाठी ते बनवून खाऊ शकतात. म्हणजे कुणासाठी त्यांनी अडवून धरायचं नाही. म्हणजे आपण स्वतः बनवून आपण काहीतरी बनवून खातोय बाबा, आपल्याकडे काहीच नाहीये सध्याला तर. कारण काही काही जणांकडे गरिबीच्यामुळे पैसे पण नसतात. मग ते काय आपल्या आई वडिलांना जे दिलेले असतात ते जरा जपून जपून वापरून थोडं चालतात. मग त्यांसाठी हे तुम्ही असं बनवलं तर अति उत्तम आहे. म्हणजे हा, पोट पण एकदा- भरणार आणि तुमचं 2 टायमाचं पण ते खाऊन होणार. एकदा बनवलं तरी 2 2 टाइम तुम्ही खाऊ शकता. तर तुम्ही त्यासाठी ही रेसिपी बघायची आणि बनवून घेऊन खायची. आता सध्या हे तापलेलं नाही, त्याच्या अगोदर माझं डोकंच तापले. झटपट बनवा आणि झटपट खा आणि बाजूला व्हा. पाणी बरंच नाही राहायचं. हा